स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर kinemaster. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बर्थडे बॅनर तयार करण्यासाठी लागणाऱ्या डेट इमेजेस, त्याही जानेवारी महिन्यातल्या सर्व डेट इमेजेस किंवा PNGS देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा व डाउनलोड लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या व झिप फाईल्स लागणारा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास नक्की सबस्क्राईब करा.